नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटलकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर बघितलंच असणार की आपण कोकणातल्या वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ घेऊन येत असतो। तर आत्ताच्या व्हिडिओचा विषय देखील असाच वेगळा आहे। तुम्ही आपलं कोकण यूट्यूबच्या माध्यमातून पाहतच असता। बहुतेक आपल्याकडे यूट्यूबर्स आहेत जे तुम्हाला त्यांच्या पद्धतीने कोकण दाखवत असतात। तर आपण आज अशाच यूट्यूबरला एका भेटणार आहोत ज्याने नुकतंच चॅनल चालू केलं आहे आणि तो कोकणातील व्हिडिओ घेऊन येत असतो। तर माझ्यासोबत आज आहे ट्रॅव्हलिंग हॅरी। नमस्कार मंडळी, नमस्कार। हरीश, तुझं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर आमचं स्वागत आहे। धन्यवाद। नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग हॅरीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी हरीश तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय। आणि आता मी मसुरे पुलवर आहे आणि माझ्याबरोबर ट्रॅव्हलिंग हॅरी चिंदर ना? चिंदर। आता करंटली पण आपण चिंदर मध्ये। ओके, करंटली पण आपण चिंदर मध्ये आहोत। तर चिंदर मध्ये त्याचं गाव आहे आणि तो मुंबईला जॉबला होता। त्याच्यानंतर लॉकडाऊन मध्ये जॉब गेल्यामुळे तो गावी आला आणि त्याचं आधीपासूनच चॅनल चालू केलं। गावी आल्यानंतर चॅनल चालू। ओके, गावी आल्यानंतर त्याने चॅनल चालू केलं आणि आता 1 वर्ष होत आलंय। चांगला रिस्पॉन्स आहे। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या चॅनल बद्दल माहिती घेणारच आहोत। त्याचबरोबर आपण हरीश बद्दल देखील माहिती घेणार आहोत। तर मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। आता मी आहे हरीश सोबत भगवंतगड आणि बांदिवडे या गावांना जोडणाऱ्या पुलाजवळ। मस्त असं सिनरी आहे आणि माझ्यासोबत आहे हरीश। तर आपण त्याच्या चॅनल बद्दल माहिती घेऊया। हरीश, पहिल्यांदा सांग की ट्रॅव्हलिंग हॅरी कसं सुरू झालं आणि ट्रॅव्हलिंग हॅरी हे नाव तू कसं दिलं? ट्रॅव्हलिंग हॅरी नाव कसं दिलं? माझ्या ऍक्च्युली लॉकडाऊन मध्ये गेल्या वर्षी मी इथे आलेलो, गावी आलेलो, जे पहिलं लॉकडाऊन झालं ते। ओके। तर लॉकडाऊनच्या अगोदर पासून मला ट्रेकिंगची वगैरे भयंकर आवड। बरोबर, हो। ट्रेकिंग म्हणजे गड किल्ल्यांवर फिरणे, इतिहास जाणून घेणे, बरोबर, तिकडच्या लोकांना भेटणे। मी सोलो ट्रॅव्हलिंग पण करायचो। मी काही ग्रुप्स बरोबर म्हणजे मुंबईतले काही फेमस ट्रेक सांगतो, जसे कलावंतीन दुर्ग म्हणा, कळसुबाई शिखर म्हणा, हरिश्चंद्रगड, असे ट्रेक मी केले होते। यातले बरेच ट्रेक मी सोलो केलेले। पण तेव्हा ना कुठेतरी असं होतं की हे मी करतोय, ट्रॅव्हल आहे, मला तर आनंद भेटतोय, पण कुठेतरी हे लोकांपर्यंत पण पोहोचलं पाहिजे। आता मला बोलण्याची आवड आहे, मला माहिती होतं की मी पोस्ट करू शकतो, युट्यूबच्या वगैरे असे व्हिडिओ बनवू शकतो। माझा म्हणजे आतून कॉन्फिडन्स होता, बोलण्याचा कॉन्फिडन्स आपल्याला असतो, आपण किती बोलके आहोत, किती शांत आहोत आपल्याला माहित असतं। त्यामुळे माहित होतं की करू शकतो। तर कुठेतरी होतं, मी एका दोघांना मित्रांना असं बोलून पण दाखवलेलं की कसं करायचं, मला माहिती पाहिजे, तर मला करायचं आहे। तर मित्र म्हणजे एनकरेज केलेलं की कर रे कर रे, पण युट्यूब चॅनल कसं चालू करायचा, त्याच्यावर व्हिडिओ कसे अपलोड करायचे हे माहित नव्हतं। लॉकडाऊन मध्ये गावी आलो आणि पराग दादा माहित असेल तुला? हो, पराग, स्वर्गीय कोकण आपला चॅनल, त्यांचा एका ग्रुपवर मी व्हिडिओ बघितला, म्हणजे त्याच्या व्हिडिओची लिंक बघितली की त्याने लिंक पोस्ट केलेली, की त्याला मग मी कॉन्टॅक्ट केला डायरेक्ट की दादा माझी ओळख वगैरे सांगितली आणि मला ट्रॅव्हलिंगची वगैरे आवड आहे आणि ट्रेकिंगची पण आवड आहे, तर मला तुमच्यासारखं असं बनवायचं आहे व्हिडिओ बनवायचा आहे, तर मला हेल्प कराल का? तर दादाने बोलवलं मला की ये माझ्याकडे एकदा घरी ये, आपण बसू, बोलू मस्तपैकी, म्हणजे बोलू। तर मस्तपैकी गेलो एकदा दादाच्या घरी, दादाने माझा मोबाईल घेतला आणि सेटिंग आपणच करून दिली। ओके। ट्रॅव्हलिंग हॅरी हे फक्त नाव जे होतं त्याच्यात दादाचा पण विचार होता। एक गोष्ट मी या ठिकाणी सांगेन की लोक आधी चॅनल बनवतात आणि मी नंतर व्हिडिओ बनवतात आणि मग ती पोस्ट होते। माझ्या बाबतीत थोडंसं उलट झालं। दादाला मी फोनवरून कॉन्टॅक्ट केलेला, दादा बोलला की
बनव काय ते, अरे बिंदास बनव, तू काही टेन्शन घेऊ नको, काय लोक म्हणतील, काय विचार करतील हे म्हणू नको. त्याने त्या बाबतीत मला मोटिवेट केलेलं की तू बनव. तर मी आधी भगवानगड, इकडेच आपल्या जवळच, आपण भगवानगड मध्येच उभे आहोत, जवळच भगवानगड किल्ला आहे, तिकडे येऊन एका मित्राबरोबर व्हिडिओ बनवून माझा रेडी होता. नंतर मी दादाकडे गेलो, नंतर मग माझा चॅनल त्याने चालू केला. तेव्हा आम्ही थोडा विचार केला की ट्रॅव्हलिंगची आवड आहे, हॅरी मला काही लोक म्हणायचे, हरेश माझं नाव, तर मला हॅरी म्हणायचे काही, तर मग ते ट्रॅव्हलिंगची आवड असल्यामुळे ट्रॅव्हलिंग हॅरी असं ते माझं चॅनल चालू झालं. आणि सेटिंग वगैरे सगळी केली आणि शेवटी पहिला ब्लॉग मी भगवानगडचा टाकला. अशा प्रकारे युट्यूबची माझी जर्नी चालू झाली. हॅरी, ट्रॅव्हलिंग हॅरी म्हणता, त्याचं नाव आहे हरेश. तर आता जेव्हा ना आम्ही मसुऱ्यामध्ये गेलेलो, नारळ लढवण्याची तिकडे स्पर्धा वगैरे अशी चालू होती, तर तिकडे मी बघितलं की तू पब्लिकली वगैरे एकदम चांगलं बोलत होतास. तर तो ऍक्च्युली कुठून तुझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला? कारण मी आता स्वतः प्रयत्न करतो ना, मी शक्यतो पब्लिकमध्ये वगैरे मला तेवढा बोलण्याचा कॉन्फिडन्स वगैरे येत नाही. तुझ्यात ती एनर्जी वगैरे कुठून काय आली? ऍक्च्युली जेव्हा नवीन चॅनल चालू केलं ना, तेव्हा ती डेअरिंग माझ्यामध्ये नव्हती. बरोबर, तेच प्रत्येक युट्यूबरचा तोच एक प्रॉब्लेम असतो. तोच प्रॉब्लेम माझा पण होता की चॅनल चालू केलं तर मला अजिबात बोलण्याचा कॉन्फिडन्स नव्हता. मी जे पहिले व्लॉग्स केले माझे ना, ते अशा ठिकाणी जाऊन केले की जिथे कोणी नसेल जास्त, म्हणजे जिथे पब्लिक नसेल, अशीच जागा निवडली. बरोबर, तर अशी जागा निवडली, म्हणजे जिथे कोणी नाही. म्हणजे जसा पहिला ब्लॉग मी इथे केला होता भगवानगड किल्ल्यावर. बरोबर. असे नंतर आमचं अरे आपण सबस्क्रायबर काय तुला पण घ्या कॅमेरामध्ये. कोलमी, ताजी कोलमी घेऊन आलो आम्ही. ओमकार मुलकर, हॅरीचे ट्रॅव्हलिंग हॅरीचे सबस्क्रायबर भेटले तिकडे. ओमकार मुलकर बसवतात. ओमकार मुलकर. अरे कोलंबी पडली पडू दे. कोलंबी आणलेली आहे, ताजी कोलंबी मस्त. कुठे भेटली? नंबर आहे हे स्वतः ओमकार मुलकरनी पकडलेली आहे. ओके, एक नंबर. स्वतः नदीमध्ये मस्त बघा येतोय. टाकते. मस्त मस्त मस्त. ते बघा तिकडे पडले. इकडे शेतकरी निखिल बरोबर. निखिल मग नारायण लाडाव गेलो मसुऱ्या. आता लास्ट दिवस जातो. तर पहिले अशा जागा निवडायचो ना मी की जिथे पब्लिक कोणीच नाहीये. मग अशा जागांवरती करायचो, किंवा एखादा हिडन वॉटरफॉल, असेच ब्लॉग केले पहिल्यांदा. पब्लिक मध्ये असा कोणता ब्लॉगच केला नाही. मग हळूहळू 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 येत गेलं ते, डेअरिंग येत गेली. नंतर मी गड किल्ल्यांवरती जायचो, तेव्हा पण कॉन्फिडन्स नव्हता. तेव्हा पण 4 लोक असली की मी कॅमेरा काढायचो नाही, कोणतरी आजूबाजूला आपण एकटा माझ्याच ग्रुप मधले मग करायचो. आता काय नाही, आता फुल कॉन्फिडन्स आलेला आहे. एवढं करून पब्लिकली एकदम बिंदास चालू करतो. बरोबर. आता सध्या तर तुझे एक साधारण 1800 सबस्क्रायबर. सध्या काय कंडिशन आहे चॅनलची आणि कसं वाटतंय म्हणजे युट्यूबचे व्हिडिओ बनवताना वगैरे? युट्यूबचे व्हिडिओ बनवताना बाकी काय नंतरच्या गोष्टी आहेत, अर्निंग वगैरे, पैसे. बरोबर. पण आनंद आहे ना, गाडी आनंद मात्र भरपूर भेटतो. खूप मजा येते युट्यूबचे व्हिडिओ करायला. लोकांकडून चांगले कमेंट्स भेटतात, रिस्पॉन्स भेटतो. 4 लोकात गेल्यावर कधीतरी कोणतरी भेटतो, जसं की आता हा सबस्क्रायबर भेटला, असा कोणतरी, अरे दादा तुझे व्हिडिओ बघतो आम्ही, अरे वेगळाच एक आनंद, तो एक वेगळाच फिलिंग येते. तसा हा दादा भेटला, तसा आचऱ्यात वगैरे गेलो तेव्हा तरी कोणतरी भेटतं, कोणतरी, तो एक वेगळा आनंद. आणि हाय पैसे तर काय येत जात राहतात, त्याच्यासाठी आपण कामधंदा करतो, बाकीच्या इतर व्यवसाय धंदा ते तर आहे पैशासाठी. पण युट्यूब मी खरं सांगायचं तर पैशासाठी करत नाही, एक वेगळाच आनंद भेटतो, त्या आनंदासाठी म्हणून युट्यूब करतो. ओके. तर तू आता रेग्युलर ब्लॉग टाईप मध्ये किंवा ट्रेकिंगचे वगैरे व्हिडिओ बनवतोस ना, तर तीच आज तुला कंटेंट कंटिन्यू ठेवायचं आहे की काय पुढे काय वेगळं असं काय करायचं? माझं असं कोणता पर्टिक्युलर कंटेंट फिक्स नाहीच आहे. बरोबर. म्हणजे मी आता गावी आलेलो, लॉकडाऊन आहे म्हणून मी आलेलो, आता नॉर्मली असतो मुंबईमध्ये, तर मी माझं डेली ब्लॉगिंग वगैरे पण करायचा विचार आहे, अजून तर केला नाहीये. पण मी आता सध्या एक पर्टिक्युलर टॉपिक पकडूनच घेतो. म्हणजे आता कुठेतरी मच्छीमारी करायला गेलो किंवा काहीतरी मालवणला गेलो मच्छी मार्केटला, तर ते दाखवला गेलं. किंवा अजून काहीतरी घरात एक स्पेशल पदार्थ बनत असेल, मासे म्हण, चिकन म्हण, बिर्याणी म्हण, तो एक पर्टिक्युलर कंटेंट धरून करतोय. फिरायची आवड आहे, ते तर चालूच राहणार आहे. आणि चांगला पुढे रिस्पॉन्स जसा भेटेल तर मग डेली ब्लॉगिंग वगैरे जर जमलं, म्हणजे कामधंदा सांभाळून. आता तर मी लॉकडाऊन मध्ये तर माझा जॉब गेल्यामुळे तर मी आता फोटोग्राफीचं करतोय. आता सध्या जरा स्टॉप केलं, म्हणजे लॉकडाऊन मध्ये, दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये थोडं स्टॉप झालेलं. आता ते परत आता मग गणपती नंतर मी ते वगैरे चालू करणार. ते कामधंदा सांभाळून जसा वेळ भेटेल तसा
ते करणार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला आता त्यांच्या पुढच्या युट्यूबमध्ये डेली व्लॉगिंग बघायला मिळतील आणि त्याचसोबत हॅरी कुठे फिरेल त्या ठिकाणचे तुम्हाला देखील नवीन स्पॉट वगैरे, ट्रेकिंगचे स्पॉट, किल्ले वगैरे असे सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भविष्यात पाहायला मिळणार आहे. आणि मुंबईमधलं पण, आणि मुंबईमधलं देखील तुम्हाला पूर्ण व्हिडिओ वगैरे पाहायला मिळणार आहे. तर यासाठी ट्रॅव्हलिंग हॅरी हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. आम्ही आता परत रिटर्न चाललोय. आता जवळपास आमच्या तीन ते चार फेऱ्या झाल्यात, मोजल्या नाहीत. आणि आम्ही वातावरण मस्त आहे, त्यामुळे एवढं काय दमायला वगैरे काय होत नाहीये. पूर्ण कूल वगैरे वातावरण आहे. तर यासाठी ट्रॅव्हलिंग हॅरी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आधी हा व्हिडिओ बघा आणि आशिषच्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. सुवर्ण कोकण तुम्ही चॅनल सबस्क्राईब कराच. आणि अजून एक विषय की मी आता ट्रॅव्हलिंग हॅरीचे व्हिडिओ बघतो ना, तर मला ते सिनेमॅटिक शॉट्स वगैरे एक नंबर. सिनेमॅटिक शॉट, त्याच्यानंतर मालवणी बोलण्याची पद्धत आहे ना, ती देखील एक नंबर. म्हणजे तू मुंबईला होतास का आधी? नाही, इथे गावीच होता. 12वी पर्यंत इथे होतो, नंतर मग मुंबईला गेलो. ऍक्च्युली ना याची मालवणी बोलण्याची जी टोन आहे ना, ती आवडते मला. स्टाईल एक नंबर. शुद्ध मराठी परफेक्ट बोलतो, पण मालवणी बोलायची जी पद्धत आहे ना, एक नंबर, सॉलिड. हरीश, मला सांग की ज्यावेळी एखादा ना नवीन युट्यूबर असतो ना, म्हणजे मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतो की नवीन युट्यूबर असतो त्यावेळी व्हिडिओ आपले ना काही पिकअप घेत नाहीत. तर तुझ्या पण चॅनलवर कधीतरी असं झालं असेल की चॅनलला पिकअप येत नाही आणि त्यावेळी कॉन्फिडन्स वगैरे लूज होतो. तर अशी कधी तुझी परिस्थिती झाली आहे का? झालंय ना. पहिल्यांदा जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट केले ना, तेव्हा मी हिंदीत करायचो पहिला. बरोबर. हिंदी करायचो. पहिला मला म्हणजे माझे बरेचसे फ्रेंड सर्कल हिंदीत आहेत ना, मुंबईमध्ये राहतात, बरेचसे फ्रेंड सर्कल हिंदी आहे. पंजाबी, गुजराती वगैरे अशी लोक असल्यामुळे त्यांना मराठीत समजत नाही, म्हणून मी हिंदी करायचो. तेव्हा पहिला एका दुसऱ्या व्हिडिओला ना चांगला रिस्पॉन्स भेटला लोकल लोकांकडून, म्हणजे गावच्या लोकांकडून आणि मुंबईच्या लोकांकडून. नंतर व्हिडिओ चालायचेच नाहीत, नंतर व्ह्यूज पण यायचे नाहीत. त्यावेळी ना मग कुठेतरी कॉन्फिडन्स डाऊन झालेला. आणि त्यावेळी पण मी जास्त व्हिडिओ करायचे पण बंद केलेले. म्हणजे आज केले, मग कुठे केला तर केला, मग कुठे बाहेर गेलो तर मग केला. म्हणजे पर्टिक्युलर व्हिडिओ करायचा आहे म्हणून गेलो असं कधी झालं नाही. कुठेतरी एखाद्या ठिकाणी गेलो तर केला व्हिडिओ. म्हणजे 4 ठिकाणी गेलो तर एखाद्या ठिकाणचं असं करायचं. त्यावेळी खूप कॉन्फिडन्स लूज झालेला. नंतर मग कुठे ट्रेकिंगला गेलो तर करायचो. मग ते दीड महिन्याला एक व्हिडिओ असंच करायचो. मग त्याच्यामुळे थोडा व्ह्यूज वगैरे एकदम डाऊन झालेले. आणि नंतर मग जेव्हा आता दुसऱ्या लॉकडाऊनला गावी आलो, मग तेव्हा मग मी फुल फ्लो मध्ये चालू केलं फटाफट. आणि मुंबईमध्ये 1-2 व्लॉग केलेले मराठी, आणि गावी आलो मग मराठी चालूच केलं. जेव्हा नंतर मराठी चालू केलं आणि तेव्हा मग चांगला रिस्पॉन्स भेटला. बरोबर. सध्या आता चॅनलला रिस्पॉन्स एकदम चांगला आहे. आणि बूस्ट मुवमेंट अशी कोणती होती? बूस्ट मुवमेंट मी हल्ली पावसाळ्यात एक चढणीच्या माशांचा व्लॉग केलेला. तो पण अजिबात ठरवून केला नव्हता. मासे चढून गेलेले रात्रीच, आणि थोडे उरलेले जे उतरताना थोडेफार राहिलेले. तर तो एक कॅज्युअल व्हिडिओ केला, असा काहीच नव्हतं. म्हणजे माझ्याकडे माईक पण मी घेऊन नाही आलेलो, ट्रायपॉड बिपॉड सगळं घरीच होतं, आणि असाच मोबाईल घेऊन आलेलो आणि पटापट शूट केला आणि तो टाकला. आणि त्याच्यानंतर एक मुन्ना म्हणून आमच्याकडे मुलगा आहे, आमचा भाऊबंदच आहे, 14 वर्षाखालील. 14 वर्षाचा मुलगा. त्याला भयंकर शेतीची आवड आहे. बरोबर. तो व्हिडिओ देखील नक्की बघा त्या चॅनलला जाऊन. 14 वर्षाचा मुलगा जो शेती करतो, ती भयंकर आवड आहे. आणि कदाचित मला वाटतं तुझा पहिला तो व्लॉग असेल. तो व्लॉग व्हायरल 10K बाहेर गेलाय. 10K नाही, तो माशांचा गेला, पण त्याच्या तो आधी केलेला माशांचा, नंतर हा केलेला. हा नंतर करून पण बूस्ट मिळाला, तो गेला. आणि तिथून मग एक वेगळीच एनर्जी आली व्लॉग करायला. तिथून मग रेग्युलर आता मी करतोच आहे, जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत आता रेग्युलर करतोच. थोडा मुंबईला गेल्यावर थोडं कामधंदा असल्यामुळे, तेवढं बिझी शेड्यूल असल्यामुळे पॉसिबल होत नाही. तरी पण कंटिन्युटी ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहे जेवढा. आणि आता एडिटिंगचा स्पीड वगैरे पण प्रॅक्टिस करून वाढलेला आहे, त्यामुळे तेवढा काही इश्यू येत. बरोबर. हो. ओके. तर मित्रांनो, आपल्या ट्रॅव्हलिंग हॅरी सोबतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आणि आपण असेच अजून कोकणातले युट्यूबर्स आपण तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल, जे युट्यूबर्स आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी हे सर्व यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असणार. पण या युट्यूबर्सना असं त्यांच्या गावात जाऊन भेटण्याची जी मजा असते ना, ती खरोखर एक चांगली मुवमेंट असते. आणि ज्यावेळी आपण फ्रंटला, आता ह्याच्यासाठी मला लकी कांबळे मालवणी लाईफचे त्यांना थँक्स बोलावं लागेल, कारण त्यांनी मला या ग्रुपला ॲड केलं कोकणी युट्यूबर्सच्या. आणि नंतर ट्रॅव्हलिंग हॅरी, पराग, ज्याच्यानंतर संचित वगैरे. हो,
सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर सर्व आणलेलं आहे, त्यामुळे सर्वांशी कॉन्टॅक्ट करणं चांगलं झालंय. सगळे रेग्युलर रोजच्या रोज कॉन्टॅक्ट मध्ये असतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की एखादा युट्यूबर जर एखाद्या गावात गेला असेल ना, तर तो त्याच्या युट्यूबर मित्राला नक्की भेटतो. आता जसं की आम्ही मसुऱ्यामध्ये आलेलो नारळी पौर्णिमेचा पूर्ण कार्यक्रम बघण्यासाठी, पण आम्हाला 3 युट्यूबर्स भेटले. एक म्हणजे ट्रॅव्हलिंग हॅरी, आता माझ्यासोबत आहे, संचित ठाकूर एक भेटला, आणि त्याच्यानंतर मुक्काम पोस्ट कोकण, तर शशांक ठाकूर, तर असे 3 जण भेटले. भरपूर मजा आली आजच्या दिवसात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग हॅरी आणि सुवर्ण कोकण ही 2 आमची यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थँक्यू.